मी आज झणझणीत मालवणी कोलमीचा रस्सा दाखवते आहे. त्यासाठी प्रथम कोलमी स्वच्छ धुवून घ्यायची. त्या धुतल्यानंतर त्याच्यामध्ये थोडं मीठ, नंतर अर्धा चमचा आलं लसूणची पेस्ट, हळद, पाव चमचा हळद आणि एक लिंबाचा रस. हे पूर्ण घालून अर्धा तास मॅरिनेट करून ठेवायचं. अर्धा तास ठेवायचं. बनवायला सुरुवात करते. प्रथम तेल गरम करत ठेवलेलं. तेल गरम केल्यानंतर थोडा कांदा, त्याच्यात 2-3 कांदे बारीक चिरून हे करायचं, फ्राय करायचे. थोडंसं लालसर व्हायला पाहिजे. लालसर आहे चांगलं गुलाबी परतून. आता त्यामध्ये हे वाटण केलेलं होतं, हिरवी मिरची, एक कोथिंबीर, खोबरं, आलं लसूणची पेस्ट, हे एकत्र करून पेस्ट केली त्याची, ती आता याच्यामध्ये आपण घालतोय. ती पण एकदम छान परतून घ्यायची. हे छान हे आता थोडासा आपला गरम मसाला पावडर 1 चमचा घालायची. त्याच्यामध्ये गॅस थोडा बारीक करायचा. त्यामध्ये पुन्हा आपला मालवणी मसाला आहे तो घालायचा. तो पुन्हा परतून घ्यायचा. तो छान परतून झाल्यावर आपण टॅमॅटो प्युरी किंवा टॅमॅटोच्या फोडी जरी तुम्ही घातला तरी चालते, पण मी टॅमॅटो प्युरी केली आहे, त्यामुळे जरा दाटसरपणा येतो. छान असं ते परतून घ्यायचं. पुन्हा एकदा छान परतून घ्यायचं. ते त्यात थोडासा टॅमॅटो शिजायला पाहिजे, त्यामुळे एक 5 मिनटं त्याला बंद करून एक झणझणीत वाफ पाण्याची आहे. एक वाफ आलेली आहे. आता आपण हे अर्धा तास मॅरिनेट केलेली कोलमी त्याच्यामध्ये घालत आहोत. मॅरिनेट केलेली कोलमी घालून पुन्हा एकदा छान अशी परतवून घ्यायची. त्याला पुन्हा झाकण मारून 5 मिनिटं पुन्हा कोलमी शिजण्यासाठी ठेवायची. कोलंबीमध्ये जसं आपल्याला रस्सा पाहिजे तेवढं पाणी टाकून रस्सा करून घ्यायचा आहे. त्यामध्ये थोडं कोकम टाकायचं, 4-5 कोकम टाकल्यानंतर थोडं चवीनुसार मीठ टाकायचं आहे. चवीनुसार पुन्हा पहिल्यांदा आपण मॅरिनेट करताना कोलमीमध्ये मीठ टाकलेलं आहे, त्यामुळे आपण आता थोडंसं टाकायचं आणि पुन्हा एकदा दणदणीत त्याला वाफ आणून द्या 5 मिनिटासाठी. मग आपला कोलंबी मसाला तयार होईल. आता आपला कोलंबी मसाला मस्त छान तयार झालेला आहे. छान सुगंध पसरलेला आहे. आता सर्व करण्यासाठी आता याच्यामध्ये काढून घेऊया.
थोडीशी वरून आपण कोथिंबीर शिवू. असा आपला कोलंबी मसाला रस्सा तयार झाला आहे.